तर आजचा लाईव्ह खूप खास होणार आहे. छान गप्पा मारायच्या आहेत. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉइन व्हा. त्याआधी मी माझ्या चॅनलबद्दल सांगू इच्छिते, की कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनल आहे माझं आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चर व्हिडिओज आहेत. शॉर्ट्स आहेत आणि महाराष्ट्र बाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. डेली व्लॉग आहेत. तर नक्की पहा कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनल आणि चॅनलला व्हिजिट करा आणि आवडल्यास जॉइन व्हा आणि बेल आयकॉन नक्की दाबा मंडळी. तर मंडळी पटापटा लावायला जॉइन व्हा. मानसी नमस्कार मानसी ताई, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला स्वागत आहे. तर मंडळी पटापटा लावायला जॉइन व्हा. आजचं लाईव्ह पण आज आपण खास करणार आहोत. पटापटा लाईव्हला जॉइन व्हा. काय करताय मंडळी? चहा वगैरे झाला का संध्याकाळचा? नक्की सांगा. अदान व्हॉट टू एडनान व्हॉट टू हॅलो अस्सलामुअलैकुम अस्सलामुअलैकुम। स्वागत है मेरे चैनल पर आपका भाई अदन भाई, आपका स्वागत है मेरे चैनल पर। मानसी बोलते लाइक डन, थैंक यू मानसी, थैंक यू सो मच। पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी। प्रांजल क्वीन, हाय प्रांजल, स्वागत आहे माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी भोळी। मानसी बोलते ह्याच्या नाचो नाचो फायनली मीच फर्स्ट जॉईन। ये नच्चो फायनली मीच जॉईन। मानसीची फर्स्ट हजेरी लागली आहे कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला। थँक्यू सो मच मानसी। पटापट मंडळी जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी आणि नवीन असाल तर प्लीज डबल टॅप करून लाईक करा चॅनलला। अदान भाई प्लीज लाईक करो। मानसी बोल लाईक करा, कमेंट करा, प्लीज लाईक करा। हक्काचा भाऊ प्रसाद, मिया इलय गो, अरे बरा केलंय बाबा, ती लवकर इलस तो, लवकर इलस, खूप बरा वाटला। काय चाय बी पिलंय की नाही? लाईक नाही करूच आहे मी, नको करू, काही गरज नाही लाईकची, असाच बोलूया आपण। लाईक करणं काय एवढा जरुरी नाही, आपल्या माणसांनी तर नाही केलेला तरी चालतं, आपण छान छान गप्पा मारूया मात्र। तर मंडळी ज्यांनी ज्यांनी लाईक केले नाही त्यांनी लाईक करा, कमेंट करा। मी लवकर येऊन काय करतोय? काय नाही रे, गप्पा मारूया, बाकी काय, मस्त गप्पा मारूया। आपल्या हातात काय अजून, गप्पा मारूचा एवढाच आपल्या हातात असं। छान छान बोलतलं, मेल्यावर काय लक्षात ठेवतली लोक? अरे त्या प्रीतिया होता, लाईव्ह घेत होता, बरा होता माणूस, कधीतरी म्हणशात, बरोबर ना? मस्करी करते हा। मानसी बोलते प्रसाद दादा इलो तसो आम्हाला विसरू नको ग ताई। कशाक गो विसरतलंय? नाही विसरायचंय, नाही विसरायचंय गो पोरांनो, पोरांनो तुमका कोणाक विसरायचंय नाही। मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला। तुमच्या हक्काचा भाऊस प्रसाद हसतायत। मानसी प्रसाद दादा बोलते मानसी ताई साहेब मी तर मस्करी करतो, ती ऐकणार काय तुम्ही? मी येतय तेव्हाच लाईक करतोय, होय गो, ते का सांगायची गरज लागणार नाही मानसी, काय सांगायची गरज लागणार नाही, पहिला मानसी लगेच लाईक करता चॅनलला। ये ताई काय गॅप काय मरणाचा वार्ता करते, गप काय मरणाची वार्ता करते। शुभ लाईव्ह तुला 100 वर्ष आयुष्य आहे आणि माझे 50। अरे बापरे, 150 वर्षाची म्हातारी म्हणतील लोक मला, नको नको। प्रसाद बोलते आणि मानसी ताई तू मला प्रसाद नको बोलू, नको बोलू, नको बोलू, मग काय बोलणार प्रसाद?
माझी आसक्ती वर्षा घे आणि शांत जग. माका नको रे, किती जणांनी माका वर्षा देतलाय सगळ्याची. माका वर्षा नकोत. प्रसाद कुंभार, हॅलो प्रसाद कुंभार, कधी येताय घरी, लवकर या. बघा प्रसाद कुंभार आलेत. प्रसाद, तुझे जिजू इले. दरवाजा बंद करा, थंडी येतं. मानसी म्हणता, प्रसाद दादा तर मला हे 5 मिनिटने विसरतात, सगळ्यांच्या लाईव्हला विचारतात मानसी कोण. हो का. प्रसाद बोलते, मानसी ताई तीच तर मी मस्करी करत असतो. प्रसाद बोलतोय, ये मला वेगळं नाव ठेवा रे. प्रसाद बोलते, वर्षा माका दे. श्याम भोयर, नमस्कार श्याम दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा डबल टॅप करून आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. कोकणातलं चॅनल आहे. प्रसाद बोलते, भाऊजी साहेब नमस्कार, जय श्रीराम. प्रसाद बोलते, राधे राधे. कचरा सेठ तुम्ही आलात का, स्वागत आहे माझ्या चॅनलला. जयदीप पाटील, जयदीप दादा कुठून बोलताय, स्वागत आहे लाईव्हला. प्रसाद बोलतो, ही चिडली आहे. हा मी सांगतो बघ. कोण, मानसी काहीतरी ओरडली आहे आता. अरे मुलीला सांगत होती की मी तिला अभ्यास दिलेला, तो उठून इकडे आली काय करते बघायला. प्रसाद बोलते, मानसी ताई साहेब गायब. दीपक वाघमारे, साधी भोळी माणसं, धन्यवाद दीपक दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. जयदीप पाटील, हाय प्रीती, हाय. जयदीप दादा कुठून बोलताय नक्की सांगा आणि डबल टॅप करून लाईक करा मंडळी. आज 100 लाईक्स होऊन जाऊ दे. आज मला 100 लाईक्स देणार का मानसी, कमेंट कर, 100 लाईक करणार का. संगम तरुण मंडळ, नमस्कार, जय महाराष्ट्र ताई म्हणताय, जय महाराष्ट्र दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. जयदीप पाटील म्हणतात, मी कोल्हापूरवरून. अरे वा, तांबडा पांढरा रस्सा, वा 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 वा. दादा तुम्ही व्हेज आहात की नॉन व्हेज आहात. अलिजा पटन, हाय अलिजा दादा, अलिजा ताई स्वागत आहे. दादा आहेत की ताई आहे मला कळत नाही. अलिजा. दीपक वाघमारे, प्रसाद कोण आहे व सारखं तुम्ही त्याचं नाव घेता. प्रसाद माझा भाऊ आहे, मी पण कोकणातली आहे आणि तो पण कोकणातलाच आहे, माझा भाऊ आहे तो. प्रसाद दादा म्हणतायत, राधे राधे म्हणजे तुझ्या डोक्यावर फोटो आहे बघितला. हा हा फोटो बघा. अरे बापरे, जुजू हाय, आमचे जुजू वाटतात. सुहास जथार, तुमची इन्स्टा आय डी सांगा. मी इन्स्टावर नाही आहे दादा. सुहास दादा मी इन्स्टावर नाही आहे, प्लीज डबल टॅप करून लाईक करा सगळ्यांनी. प्रसाद बोलते, दीपक भाऊ मी आहे प्रसाद आणि भाऊ आहे तिचा. हो माझा भाऊ आहे प्रसाद दादा. प्रसाद बोलते, जय बजरंग बली म्हणायचं आहे का, बजरंग दल. दीपक दादा, हॉटेल भाग्यश्री तुमचं आहे का, हॉटेल भाग्यश्री यायला पाहिजे जेवायला. ओमकार आठवडे लाईक करून बाय करून जातात. ओमकार दादा बोल की रे. मानसी बोलते, होय प्रसाद दादा मस्करी माका समजता. मानसी मस्त मालवणी बोलतात. जयदीप दादा म्हणते, व्हेज आणि नॉनव्हेज तुम्ही या जेवायला. हो हो जयदीप दादा, पांढरा तांबडा रस्सा मी अजून खाल्ला नाही आहे कोल्हापुरातला, यायचा आहे मला खायला. जयदीप दादा येऊ ना आम्ही कोल्हापूरला. प्रदीप राठोड म्हणतात, जय बजरंग दल, स्वागत आहे प्रदीप दादा माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी, प्लीज पटापट सर्वांनी लाईक करा मंडळी आणि डबल टॅप करून लाईक करा. आणि मानसी बोलते, 91 सब झाले ताई माझे. कॉंग्रॅच्युलेशन मानसी, एक टप्पा तू पार पाडणार आहे 100चा.
अजूनही पुढे खूप छान करशील आणि खात्री आहे तू खूप छान करशील. कविता ताई म्हणतायत 11 नंबर लाईक केले ताई. धन्यवाद कविता ताई. स्वागत आहे चॅनलला माझ्या. जॉईन राहा माझ्या चॅनलला. आणि कविता ताईंचं पण चॅनल आहे, मानसी ताईचं चॅनल आहे. जर कोणी केलं नसेल तर प्लीज त्यांनाही सबस्क्राईब करा. भीमाशंकरचा गणेश बंगार, हे फूल है गुलाब का तोड़ मत देना, हम तुम्हारे लाईव आते हैं ये भूल भूल मत देना. नाही दादा, गणेश दादा वाघ आहेत. वाघ काय लाईक केलं या वाघाने, तोपर्यंत लाईक केलं या वाघाने. मी विसरत नाही दादा. प्रदीप दादांचा मेसेज काहीतरी झालाय, दिसत नाहीये. हा, माझी कमेंट का वाचता एवढ्या रागाने, तोपर्यंत लाईक केलं बघा या वाघाने. वा वा, व्हेरी गुड. प्रसाद दादा, मी जास्त करत नाही मस्करी, कारण उगाच तुम्ही रागवाल माझ्यावर. मानसी नाही रागवणार, ती पण मालवणी आहे, कोकणातलीच आहे. मानसी बोलते डू लाईक शेअर सबस्क्राईब अवर कोकणची माणसं साधी बोळी यूट्यूब चॅनल. थँक्यू. सर्वांनी लाईक करा, डबल टॅप करा. आणि नवीन असाल तर जॉईन व्हा माझ्या चॅनलला. 2 टाईम लाईव्ह असतं, दुपारी 1:15 वाजता आणि संध्याकाळी पण असतं. रूपा कॉमेडी अँड व्लॉग. रूपाताई नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. स्वागत आहे रूपाताई माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी. तर प्लीज सर्वांनी डबल टॅप करा आणि माझ्या चॅनलला जॉईन व्हा रूपाताई. मराठी माणसांनी मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे. दीपक वाघमारे, नात करती काय यावंच लागेल हॉटेल भाग्यश्री माझ्या मामाचा. हो दीपक दादा, नक्की येतो. रूपाताई म्हणतायत लाईक केलं. थँक्यू रूपाताई, थँक्यू सो मच. चॅनलला जॉईन व्हा माझ्या आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत जातील. ओमकार आठवडे, 4 डोळ्यांनी बघतोय. प्रसाद दादा म्हणतोय रूपाताई, रूपा कॉमेडी व्लॉग. प्रसाद नमस्कार म्हणताय. प्रसाद बोलतोय रूपाताई साहेब नमस्कार, जय श्रीराम रूपाताई. कविताताई म्हणताय श्री स्वामी समर्थ. कविताताई कशा आहात तुम्ही? रूपाताई म्हणतायत मानसी नमस्कार. सत्यजित दादा म्हणते प्रीतीताई हाय नमस्कार. सर्वांनी डबल टॅप करा मंडळी, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मानसी बोलते 100 लाईक. सत्यजित दादा आज कोंबडा आहे का सांगा. मानसी बोलते 100 लाईक झाले पाहिजे, प्लीज सगळ्यांनी लाईक करा. मानसीची कमेंट जाते. प्लीज सर्वांनी 100 लाईक झाले पाहिजे. आजचा मोटो आहे 100 लाईक्सचा. बघू आज मराठी माणसं किती सपोर्ट करतात मला, कोकणातल्या माणसांना, की असं सांगत असतात की मॅडम आम्ही आहोत, ताई आम्ही आहोत तुमच्या पाठून, की खरोखर सपोर्ट करताय ते मला पाहायचं आहे. सत्यजित दादा म्हणते झाले का जेवण? जेवायचं आहे दादा, जेवायचं आहे. पहचान कोण असा संध्याकाळी कसं काय तायडे? दादा मी संध्याकाळचं घेते हल्ली, मध्यंतरी 2-3 दिवस बंद केलेलं. मानसी बोलते 100 लाइक्स बनता है. हाँ मानसी 100 लाइक्स तो बनता है, देखते है कोण कोण लाईक करता है. रूपाताई म्हणतात कसला मूड ऑफ? कोणाचा मूड ऑफ झालाय? हाय रूपाताई. मानसी बोलते सत्यजित दादा म्हणतात 7 लाईक केले, थँक्यू. रूपाताई म्हणतात मानसी लाईक डन. मानसी बोलते गायब कुठे प्रसाद दादा? आहे प्रसाद दादा, गायब नाही झालाय. रूपाताई म्हणते सत्यजित दादा नमस्कार. प्लीज ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी डबल टॅप करा. मानसी बोलते रूपाताई काय करताय? रूपाताई जेवलाय काय तुम्ही? नक्की सांगा मला कमेंट करून. मानसी बोलते सत्यजित दादा हाय नमस्कार. रूपाताई म्हणतात लाईव्ह अटेंड. थँक्यू रूपाताई, खूप खूप छान. बरं वाटलं तुम्ही लाईव्हला आल्या. त्या दिवशी मानसी ताईच्या लाईव्हवर मी तुम्हाला पाहिलेलं, खूप बरं वाटलं की तुम्ही आम्हालाही सपोर्ट करता. सत्यजित दादा म्हणतात हाय मानसी ताई. रूपाताई म्हणते चला येते. का होच रूपाताई, आम्हाला जॉईन करा जेणेकरून पुन्हा एकदा तुम्ही याल आमच्या चॅनलला. प्रसाद दादा म्हणते रूपाताई तुझी पण लाईव्ह आहे काय आता? रूपाताई तुमचं पण चॅनल आहे का? मानसी बोलते माझा भाऊ नाही आले निलेश दा लवकर एंट्री करा. निलेश दादा काहीतरी कामात असेल, येईल. प्रसाद दादा म्हणतात जा.
लीना डिसोजा, प्रसाद रागाने का बघताय लीनाताई? काय झालं हो? रागात का आहात? लीनाताई, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा माझ्या चॅनलला आणि खूप मनसोक्त गप्पा मारा. रुपाताई म्हणतायत भावा बाहेर जाते, अरे भाजी वगैरे आणायला चाललात का रुपाताई? मानसी बोलते प्रसाद दा, मी बहीण नाही ना कट्टी. प्रसाद बोलते अरे बाबा माझ्या. मानसी रुपाताई म्हणते नाही मानसी, लाईव्ह नाही. ओके ताई. दीपक दादा म्हणते ताई मी लग्न करायला पाहिजे का? दीपक दादा, करा की हो लग्न, एकदा घ्या संसाराचा गाडा डोक्यावर. मानसी बोलते थँक्यू ताई. प्रसाद बोलते ओके रुपाताई साहेब. मानसी बोलते ओके रुपाताई. लीना डिसो, कुछ काम धंदा नहीं है नाही का प्रसाद तुम्ही? त्यात ताई असं का बोलताय, काय काम धंदा नाही असं प्रसाद दादाला? मानसी बोलते लीना आपको काम है ना? अगं मला वाटतं लीना ताई प्रसादच्या ओळखीच्या असतील म्हणून बोलताय. मानसी ताई साहेब, तुम्ही सर्व माझ्या बहिणी आहात ग. हो हो प्रसाद दादा. ही काय बोलते? ही काय बोलते? काय माहिती, कदाचित प्रसाद दादाच्या ओळखीच्या असतील म्हणून बोलत असेल. निलेश दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. पटापटा सर्वांनी लाईक करा. अरे यार 17च लाईक झाले आहेत. पटापटा लाईक करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुम्ही आज 100 पर्यंत पोहोचवणार आहात अशी मी आशा करते. तर पटापटा लाईक करा. मानसी बोलते असे मत बोलो लीना दीदी. लीना दीदी का निलेश दादा, सॉरी प्रसाद दादा, लीनाताई तुझ्या ओळखीच्या आहेत का म्हणून अशा बोलतायत का? सागर दादा म्हणते आपल्याकडे मुंगसाचे अंडे मिळणार 900 रुपये डझन. व्हेरी गुड सागर, व्हेरी गुड, गुड जॉब. चांगला बिझनेस चाललाय तुझा. ओमकार आठवले, आठवडे नाही आठवले. आठवडे कुठे म्हटले, आठवलेच मुली. रुपाताई म्हणते बरं चला येते, टेक केअर. ओके. लीनाताई म्हणतात किसी भी लाइव में देखूं ये प्रसाद उधर ही है. लीना ताई प्रसाद मेरा भाई है, मेरा गांव वाला है, मेरे गांव में ही रहता है, तो वो मेरा भाई है, तो बहन के लाइव में भाई तो आएगा ही. निलेश दादा 100 वर्ष आयुष्य आहे. मानसी आठवण काढत होती निलेश दादा. सागर दादा म्हणते उंदराचे पण अंडे मिळणार 700 रुपये डझन. निलेश दादा नमस्कार मानसी, प्रसाद आणि सर्वांना नमस्कार. सागर सश्याचे अंडे उपलब्ध आहेत. ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी प्लीज सागर दादांना कॉन्टॅक्ट करा. निलेश भाऊ साहेब नमस्कार, जय श्रीराम जय श्रीराम. मानसी बोलते आताच बोलली माझे भाऊ निलेश दादा, तुम्ही नाही लवकर एंट्री करा आणि लगेच दादा आलेत. कविता ताई म्हणते ओमकार दादा मी तुमच्या लाईव्हवर आले होते, तुमची लाईव्ह बंद झाली. हो का? लीना ताई म्हणतात मानसी मेरा बॉयफ्रेंड है प्रसाद, मैं उससे बात कर रही हूँ. यार मियाँ बीवी के इसमें हम कुछ नहीं बोल सकते. मानसी बोलते प्रसाद दादा कमेंट बघा. प्रसाद बोलते अरे यार लीना जी आप यहाँ मिले अच्छा हुआ, नहीं तो मैं आपको कॉल करने वाला था. ऐसे बोल रहे हो क्या? बघ मानसी, नवरा बायकोतनी कधी पडायचं नसतं, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड मध्ये पण पडायचं नसतं. दीपक दादा म्हणते ताई तुम्हाला भाऊ आहे का? हो दीपक दादा मला भाऊ आहे, एक भाऊ आहे एक बहीण आहे. ओमकार आठवले कधी? कविता ताई. प्रसाद दादा म्हणते अरे त्या लीनाला टाइम आउट नका रे देऊ कोणी. नाही कोणी नाही देत त्यांना, ठेवलंय. मानसी ताई साहेब बघतो आहे कमेंट. ओके. लीना बोलते ये क्या सब जगत हो तुम प्रसाद. हाँ हमारा भाई है तो सपोर्ट करने के लिए आ जाता है लीना ताई. कविता ओमकार दादा जय भीम जय शिवराय, जय भीम जय शिवराय. कविता ताई. मानसी 100 इयर्स जगून काय करणार, इतके नको, त्यातले 20% तुला पण मिळू दे एक्स्ट्रा. प्रसाद बोलते कदाचित तुम्हाला वहिनी भेटली आहे बघा. ओ लीना डिसोजा, कुठल्या आहात लीना ताई तुम्ही? कुठल्या आहात नक्की सांगा. मालवण मधले आहात का? ओमकार आठवलेले बोलतोय जय भीम जय शिवराय. कविता ताई.
प्रसाद बोलते अरे यार लीना जी आप सभी आईडी से लाइक करो। लीना ताई प्लीज लाइक करना मेरे चैनल को और प्लीज ज्वाइन होना मेरे चैनल पर। प्रसाद हिंदी बोलोगे क्या? लीना दीदी हम आपके लिए हिंदी भी बोल रहे हैं। डॉक्टर विजया मराठी गर्ल हॅलो मी आली माझे नाव विजया आहे। हाय विजया स्वागत आहे माझ्या चॅनलला। अरविंद दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला। प्रसाद बोलते मानसी ताई त्या लीनाला काही बोलू नको। नाही दादा राम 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 आम्ही काही नाही बोलणार हिंदीच बोल रहा हूँ ना। प्रसाद बोलते हिंदीच बोल रहा हूँ ना। डॉक्टर विद्या बोलते हैं मी डॉक्टर आहे। ओके विद्याताई डॉक्टर आहात का तुम्ही? स्वागत आहे माझ्या चॅनलला प्लीज जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि डबल टॅप करून लाईक करा। मंडळी पटापटा लाईक करा। 17च लाईक झाले आहेत अजून कोण होतच नाहीये। 20 वर सुद्धा लाईक गेलं नाही। 20 मिनिटं झाली 20 वर पण लाईक गेले नाहीये। ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा। लीना डिसोजा म्हणते प्रसाद बोलतोय सागर भावा तू आलास ना। लीना बोलते हाँ तो बीच में मराठी बोल रहे हो प्रसाद मुझे समझ नहीं आ रही है। ओके समझ में नहीं आ रही है प्रसाद भाई आपको समझाएंगे। बाळू देवकाटे नमस्कार बाळू दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी। प्लीज डबल टॅप करा सर्वांनी। प्लीज सर्वांनी डबल टॅप करा। आदिनाथ हाय आदिनाथ स्वागत आहे माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला। कुठून बोलताय आणि कुठून बोलताय हे नक्की सांगा आणि डबल टॅप नक्की करा। 18 लाईक झाले 20 पर्यंत तरी पोहोचवा मंडळी। कोकणातली माणसांना सपोर्ट नाही करत तुम्ही मराठी माणसांना काय बोलणार। मानसी बोलते ओके प्रसाद दादा नहीं बोलत काही। तो प्रसाद बोले अरे लीना जी मैं यह बहन से मराठी बोलता हूँ यार। लीना ताई बोले ओके बोलो प्रसाद। ताई लीना दीदी मेरे चैनल को प्लीज ज्वाइन होना और प्लीज लाईक करना। प्रसाद बोलते मानसी ताई साहेब मी परत बोललो ना तर ही कमेंट वाचणार आणि तिला समजणार। प्रसाद बोलतोय तुमच्या हक्काचा भाऊ। प्रसाद बोलते लीना जी आप जा रही हो। लीना जी मत जाओ। निलेश दादा म्हणते आज तर सेंचुरी पक्की लाईकची। आमची कोकणची ताई आली आहे लाईव्हच्या मैदानात खेळायला। प्लीज चेअर अप फॉर हर सेंचुरी ऑफ लाईक्स। ताई तू 6 मारत राहा। येस येस हॅप्पी भुर्रे। मंडळी 20 वर पोचवा। 20 वर पोचवायचं आहे मंडळी। आज पाहणार आहे मराठी माणसं किती मराठी माणसांना सपोर्ट करतात ते पाहायचं आहे। ओमकार दादा म्हणतोय चला बाय। ओमकार दादा का चाललास? मानसी बोलते ओके प्रसाद दादा सॉरी। निलेश दादा म्हणते थँक्स मानसी यार। प्रसाद बोलते अरे मानसी हो ना सॉरी। प्रसाद बोलते मला राग येतो हा सॉरी बोलल्यावर। मानसी बोलते ती ताई पार्टी हवी आहे बाबा। कसली ग पार्टी? मानसी बोलते ओके प्रसाद दा। लीना ताई बोल रहे तो क्या करूँ प्रसाद मैं रुक के इधर तुम्हारे बहन से मराठी में बात करोगे तो। नहीं लीना ताई आप हमारे चैनल पे रहो। मराठी समझो मराठी भाई से दोस्ती है तो मराठी समझनी पड़ेगी आपको। प्रसाद लीना जी गई लगता है। निलेश दादा म्हणते चला चला रात्री दिवा एक्सप्रेस नाही चालत कोकण कन्या भावे बनावे एक्सप्रेस बनवा लागते रात्री बनावे लागते। ओके मानसी बोलते ओके लीना जी तुमचा हक्काचा भाऊ। लीना जी बोलता हूँ मैं सभी के साथ। रोशनी गोसावी लाईक डन। थँक्यू रोशनी थँक्यू सो मच। स्वागत आहे माझ्या चॅनलला। अभिमन्यू बोलताय नमस्कार ताई चहा पाणी झालं का जेवण झालं का? आम्ही तुमच्या मिस्टरांना तुम्हाला आम्ही बघितलं आहे चांगली छान जोडी आहे। धन्यवाद अभिमन्यू दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला। प्लीज डबल टॅप करा अभिमन्यू दादा आणि जॉईन राहा माझ्या चॅनलला। आणि जेवलात का नक्की सांगा। प्रसाद बोलते लीना जी आप कहाँ से हो आप बताओ सभी को। लीना दा यूपी से हूँ मैं। ओ माय गॉड ये महामालवन का लड़का यूपी में कैसे गया? तुमचा प्रसाद हक्काचा भाऊ। मानसी ताई साहेब यूपीची आहे। लीना बोलते प्रसाद आप जॉब क्या करते हो? गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड हो आपको पता ही नहीं। अभिमन्यू अरे ताई 19 नंबर लाईक केला आहे। धन्यवाद धन्यवाद अभिमन्यू दादा। प्रसाद लीना जी आपने खाना खाया
नीलेश दादा बोलते सुस्वागतम रोशनी ताई। प्रसाद बोलते लीना जी आपको क्या लगता है मैं जॉब करता हूँ कि नहीं? लीना बोलते अभी नहीं, नहीं अभी नहीं खाया आपने खाया क्या? प्रसाद बोलते नाही खाया अभी तक। निलेश दादा म्हणते हिप्पी फुरे रोशनी ताई पण आली बघ सपोर्ट करायला। येस रोशनी ताई वेलकम। प्रसाद बोलते लीना जी आप तो इंस्टाग्राम आईडी दे दो। लीना जी सॉरी। मानसी बोलते लीना बोलते दिन भर किसके ना किसके लाइव में घूमते हो इसके लिए पूछा। अरे आज प्रसाद बोलते अरे आज किसके नहीं था मैं लाईव पर। मानसी म्हणते मानसी मस्त होती तुझी लाईव खूप छान। निलेश दादा मानसीला सांगतोय व्हेरी गुड मानसी। लीना म्हणते मेरी फॅमिली नहीं यूज करने देती प्रसाद आपको बताया था मैंने। मानसी बोलते प्रसाद आज आलाच नाही माझ्या पण लाईव्हला। मानसी ताई राम राम आम्ही नाही काही बोलणार काय जाम है मी तू असं बोलली तर। लीना डिसूजा मानसी दीदी इट्स ओके। प्रसाद मानसी ताई असली की तुमची मज्जा पण मी काय लिहितो ते बघावं लागतं ग। मानसी थँक्यू निलेश दादा। मानसी होय काय प्रसाद दादा तुमचा हक्काचा भाऊ। मेरे को तो जुकाम हुआ है। ओके मंडळी 20 लाईक्स करून टाका पटापटा। मानसी बोलते प्रसादा बरं नाही का? मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा। कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला पटापटा लाईव्हला जॉईन व्हा आणि प्लीज पटापटा कमेंट करा, छान छान कमेंट करा। कोकणची माणसं साधी बोळी लाईव्हला आहे। हां बरं नाही काय बरं नाही दादा? डॉक्टर के पास जाओ ना प्रसाद। लीना जी बोल रही है डॉक्टर के पास जाओ। प्रसाद बोलते अरे तबीयत ठीक नहीं है जरा मेरी बुखार है वह बुखार है वह। मंडळी पटापटा नवीन नवीन माणसांनी जॉईन व्हा माझ्या चॅनलला। कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला। डॉक्टर नहीं तो किसके पास जाओगे? डॉक्टर नहीं तो डॉक्टर ब्रँडी के पास। मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा। 30 लाईक्स होऊन जाऊ दे। इथं 20 होत नाहीये, माणसांचा सपोर्टच मिळत नाहीये मराठी माणसांचा। प्लीज डबल टॅप करा। निलेश एक जीके क्वेश्चन विचारू का? आज 9 PM पर्यंत ताईला किती लाईक्स मिळतील सांगा बघू। 35B 55C 75D 95 सांगा तुमचं ऑप्शन पटापटा सांगा किती लाईक्स मिळतील मला। लीना के पास क्यों दारू पीनी है क्या प्रसाद फिर? मानसी प्रसाद दा का डॉक्टर नहीं है? नहीं अरे मैं नहीं पीता हूँ शराब। लीना प्रसाद। मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा। कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जॉईन व्हा आणि छान छान कमेंट करा। मी आता एखादा जीके क्वेश्चन विचारणार आहे तर विचारायचं का? पटकन सांगा। कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जीके क्वेश्चन विचारूया। जीके मराठी क्वेश्चन आपण विचारू। 75 निलेश दादा। मानसीने फुल कॉन्फिडन्समध्ये उत्तर दिलं आहे 75 म्हणून। बघू आता कोण कोण उत्तर देतंय, कोण कोण लाईक करते बघू। तर मंडळी 100 लाईक झाले पाहिजे। सगळ्यांनी लाईक करा मंडळी, सर्वांनी लाईक करा। 55 म्हणतोय, त्याला माहिती आहे माझी 55 वरच गाडी अडकली आहे। लीना म्हणते बिना शराब पिए शराब के दुकान में काम करते थे क्या आप? ओ माय गॉड लीना आपको मेरे ऊपर भरोसा नहीं है क्या? मंडळी पटापटा लाईक करा। कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला पटापटा लाईक करा। मंडळी मला सांगा की वंदे मातरम हे राष्ट्रीय गाणे कोणी लिहिले आहे? बघू उत्तर येतंय काय। वंदे मातरम हे राष्ट्रीय गाणे कोणी लिहिलं आहे सांगू शकाल का मला? पटापटा माझ्या चॅनलला जॉईन व्हा आणि जीकेचा क्वेश्चन सॉल्व करा। छान छान आहे, जीके वाढवायचं असेल तर
कारण बिग बॉसचा जीके खूप भारी खेळतोय, मग आपला तर जीके वाढवायलाच पाहिजे. लीना सच बताओ आप कौन हो? लीना डिसोजा, बे क्या होता है? येस निलेश दादा. मानसी यूपी, मी यूपीची नाही बाबा, काय पण काय, मी कोकणची आहे. निलेश दादा. रवींद्रनाथ टागोर, नाही रे दादा, रवींद्रनाथ टागोर यांनी नाही लिहिलं वंदे मातरम. रवींद्रनाथ टागोर यांनी जनगण मन लिहिलंय. मंडळी सांगा, वंदे मातरम हे राष्ट्रीय गाणे कोणी लिहिलं आहे? रिस्पेक्ट से बात नहीं करनी आती क्या प्रसाद? सचिन दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे मनापासून. चॅनलला लाईक केला, धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. सचिन दादा जेवलात का नक्की सांगा. निलेश दादा, बंकिमचंद्र चॅटर्जी का? हो बरोबर. तर आपलं वंदे मातरम हे राष्ट्रीय गाणे बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलं आहे. तर निलेश दादासाठी परत एकदा क्लॅप करा सर्वांनी. लीना बोलते, तुम्हें क्या लगता है मैं झूठ बोल रही हूँ क्या प्रसाद? सचिन दादा म्हणतात बंकिमचंद्र चॅटर्जी, बरोबर चॅटर्जी, बरोबर सचिन दादा, व्हेरी गुड. निलेश दादा, प्रसाद 55 क्रॉस करणार यार आज नक्की, बरोबर. पटापटा लाईक करा मंडळी, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मंडळी काय करताय? पटापटा लाईक करा आणि जॉईन व्हा मंडळी. हाय प्रिया, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. यश घाडी, हाय यश, स्वागत आहे माझ्या चॅनलला. यशसाठी पुढचा क्वेश्चन आहे. यश जीकेचा क्वेश्चन सॉल्व करणार आहे. आता मला सांग, पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले? आपल्या भारतात पहिले महायुद्ध कधी सुरू झाले सांगू शकाल का? प्लीज पटापट उत्तर द्या. ज्यांना ज्यांना येते त्यांनी प्लीज पटापट उत्तर द्या की पहिले युद्ध भारतात कधी सुरू झाले. नक्की सांगा. पहिले युद्ध कधी लागले मंडळी, पटकन सांगा. यश गाडी, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज नवीन असेल तर डबल टॅप कर. प्रसाद बोलते, लीना जी आपको मैंने ऐसा कब बोला? प्रिया, हाय हाय हाय, स्वागत आहे माझ्या चॅनलला सर्वांचं. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी डबल टॅप नक्की करा आणि चॅनलला लाईक करा. सार्थक कराळे, मी नया हूँ, मैं नया हूँ वह. सार्थक दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. तुम्हाला क्वेश्चन येतोय का? डबल टॅप करा. सार्थक दादा, मला सांगा पहिले महायुद्ध भारतात केव्हा झाले, कोणत्या साली झाले हे नक्की सांगा. बघू कोण कोण सांगते. कच्चारा सेट, मैं नया हूँ, सब नये हैं. बापरे, इथं तर युद्ध आमचं लागणार वाटतं, लीना आणि माझं. हो हो हो. यश दादा म्हणतोय 1914, बरोबर आहे यश दादा, व्हेरी गुड. 28 जुलै 1914. 28 जुलैला दादा संपलं. 3 मेला सुरू झालेलं. 3 मे 1914ला सुरू झालं कारगिल युद्ध आणि त्याच्यानंतर 28 जुलैला संपलं. सार्थक दादा म्हणते दुसरा प्रश्न विचारा, मला नाही येतो तू. लीना गई, इतिहासमध्ये सगळ्यात कमी मार्क मिळायचे मला. डेट्समध्ये लोचा झाला माझा. दुपारी पण महाराष्ट्र डे 1960 चे 1961 झाले. हो हो हो. मानसी बोलते प्रसाददा काय आता सांगून टाक कोण आहे लीनाजी. सचिन दादा म्हणतायत लाईव्ह मध्ये महायुद्ध नको रे. सचिन दादा, बाकी काय चालले, बरे आहात ना तुम्ही? ये युद्ध ताई तू लावलं होतं वाटतं. हो हो, मीच ती. मानसी ताई साहेब, खरंच नाही मला माहीत. असू दे, जाऊ दे, बोला आता पुढे. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला, आणि छान छान प्रश्नांची उत्तरं द्या. आणि बोला पटापटाला. ज्यांनी ज्यांनी कमेंट नाही करत आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक करा. मला सांगा महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्र उद्योग केंद्र कोणते, कुठे आहे मला सांगा. जे हातमाग वस्त्र उद्योग केंद्र आहे ते कुठे आहे?
आपल्या महाराष्ट्रात नक्की सांगा. सार्थक म्हणतात कोंबडा आधी का अंडा आधी? आता तू उत्तर सांग. कोंबडा आधी की कोंबडी आधी की अंडा आधी? हे भगवान, याचं उत्तर अजूनही नाही भेटलंय. मानसी हसते. आपल्यासोबत बोलत बोलत ना म्हणून बोलतो मी तिच्यासोबत. ओके, ओके. तर मानसी ठीक. प्रसादा ठीक. प्रसादा गुजरातमध्ये नाही, गुजरातमध्ये वस्त्र उद्योग कारखाना नाही आहे हातमागचा. मला उत्तर द्या पटापटा. हातमाग वस्त्र उद्योग केंद्र कुठे आहे नक्की सांगा. विजयदादा म्हणतात गुजरातमध्ये. गुजरातमध्ये नाहीये विजयदादा. पटापटा कमेंट करा सर्वांनी आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला आणि या प्रश्नाचं उत्तर नक्की द्या. तोपर्यंत छान छान गप्पा मारूया. कोणाकोणाला उत्तर येतं ती पाहूया. सचिन दादा म्हणते ठीक आहे ताई, मला महायुद्धाची भीती वाटते. का दादा, तुम्ही गेलेलात का महायुद्धात यावेळीच्या युद्धात गेलेलात का दादा? सार्थक कराळे म्हणतात मी सांगतो. प्रसन्न मला ती खूप लाईव्हवर आय लव्ह यू बोलली, इथं तर काही बोलली नाही. ओके. सचिन दादा म्हणतात प्रसाद भाऊ जगदंब प्रसाद नाही कळला ग. निकिता अचलकर बिबट्याचे हल्ले होत आहे तुमच्या इथे? नाही, आमच्याकडे बिबट्या वगैरे नाही आहेत. निकिता ताई स्वागत आहे माझ्या चॅनलला. डबल टॅप करा निकिता ताई. प्रसाद बोलते सचिन भाऊ नमस्कार, जय श्रीराम. विजय दादा म्हणतात बाय बाय. विजय दादा काय हो, तुम्ही सारखं बाय बायच करतात. राजस्थान, नो वे, राजस्थान नाही आहे. हातमाग केंद्र वस्त्र उद्योग कुठे आहे तुमचा? जरा ब्लू दे ग ताई मला. कशाला रे? मी ब्लू फक्त एका माणसाला दिला आहे, मी अजून कोणाला नाही दिला आहे. मानसी सार्थकदा अंडा आधी. यश घाडी जेवलास काय? यश दादा जेवलास काय असं विचारताय? नाही रे, आता जेवचा असा. यश दादा तू कोकणातलं असे काय? मानसी म्हणते विजयदा हाय नमस्कार. निलेश दादा प्रसाद नाही, प्रश्न नाही कळला. सार्थक म्हणते जुन्नरचा आहे तो. नाही. कोण? हातमाग वस्त्र कुठे आहे? चला, तुम्हाला येत नसेल तर मी सांगते. निकिता म्हणते न्यूजला तरी ऐकलात का? हो, त्या साईडला, पुण्याच्या त्या साईडला असतात ना निकिता ताई, बिबट्याचे हल्ले वगैरे होत आहेत. कुठलं ते नगर? प्लीज सांगाल का? निलेश भाऊ सांग रे हिला जरा एका मिनिटासाठी ब्लू द्यायला. हा, जर निलेश दादाने सांगितलं तर मी नक्की देईन. हिच्या पाठून जायचं आहे वाटतं. कोणती? लीनाचा पत्ता काढायचा आहे. यश गाडी म्हणते होय देवगडचा आहे. कोण? यश गाडी नाहीसा करून टाकेन तू का? काय सांगतो यार सार्थक कराळे, कोणाक नाहीसा करून टाकतं? निलेश भाऊ नाही सांगणार असं होऊ शकत नाही. ओके, निलेश दादाने सांगतोय का बघूया. हा, मानसी बोलते ॲज वय ताई ठीकी चालतोय. मंडळी पटापटा लाईक करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. निलेश दादा कुठे गेलास तू? प्लीज पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करून लाईक करा. छान छान कमेंट करा मंडळी. विजय ताई तसं नाही, पण तू खूप छान लाईव्ह घेत आहेस, पण नवीन लोकांना पण जोडायला हवं ना तू. दादा मी जोडते, येतातही आणि माझ्या चॅनलला लाईकही करतात आणि जॉईन पण होत आहेत. अजून मी काय करू? ज्यांना येते त्यांना मी घेते, बघते अजून काय माझ्यात सुधारणा करायच्या आहेत त्या. बाई ताई काय पण रीड करतेस तू कमेंट. अगं तुमचे ते मला लँग्वेजच समजत नाही, काय शब्द लिहितात ते. प्रसाद अरे भाई सांग ना बाबा, मेन कमेंट जाणार माझी. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. मानसी बोलते अगं ताई आधी प्रॉपर बघ कमेंट आणि नंतर रीड कर. हे बघ, रीड KRY कॅरी. काय म्हणू मी आता? कॅरी पण रीड करतेस, मग तुम्ही नीट लिहा ना ग.
आमची मुंबई. नमस्कार दादा. नाही, इचलकरंजी उत्तर आहे त्याचं. इचलकरंजीला हातमागचा उद्योग आहे. पहिलं हातमाग इचलकरंजीला चालू होतं. आमची मुंबई. अरे प्रसाद, ती करते रे हँडल, करू दे तिला हँडल. तिची सत्व परीक्षा चालू आहे. सुरुवातीला तापू दे आगीत, मगच खरा हिरा मिळेल. बरोबर दादा. मला माझी लढाई लढायची आहे आणि मीच लढणार. मुंबई. मुंबई मुंबई काय दादा, मुंबईवरून आहात का? लवकर आली आहे बाबा. निलेश दादू, जर आता तुझी कमेंट नाही आली तर बघ. मानसी, मराठीमध्ये कमेंट करत जा म्हणजे रीड होईल. हा, शब्द चुकतात ना, ह्यांना बोलायचं असतं एक आणि मी वाचते वेगळं. बघत आई, हसायला आलं. माझी कमेंट वाचलीस चुकीची. देवा, क्वेश्चन विचारा. यश दादा, तुम्ही आता तर क्वेश्चनचं आन्सर दिलं ना, क्वेश्चन विचारा म्हणून सांगताय. आधी तुम्ही क्वेश्चनची आन्सर द्या. वैभव दादा, जय भीम. वैभव दादा कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या चॅनलला. मला हँडलचा विषय नाही, 2 मिनिट मध्ये घे ब्ल्यू. मुंबई वस्त्र उद्योगाचे केंद्र आहे. नाही दादा, इचलकरंजी पण आहे. सचिन दादा म्हणताय मुंबई मुंबई मुंबई. जय महाराष्ट्र, जय मुंबई. प्रसाद, काय झाले नक्की? हा, आधी विषय कळू दे. मानसी बोलते मरून जाऊ दे. नाही, मरून जाईन हसून मी लाईव्हला. मराठीत सर्वांनी कमेंट करा छान छान आणि लाईक्स वाढवा. सचिन भाऊ, आपण मला कसे ओळखतो ओ? मुंबई. सचिन दादा, काय मुंबई मुंबई करताय काय ते सांगा तरी. तुम्ही कुठून? वैभव दादा विचारतायत. मी कोकणातून आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. चॅनलला जॉईन व्हा. प्रमोद बनने, छान दिसते खूपच. प्रमोद दादा धन्यवाद. बहीण आहे मी तुमची, तुमच्यासारखी दिसणार छान. तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नोटिफिकेशन येत राहील. 2 टाइम लाईव्ह असतं माझं, सकाळी दुपारी 1:15 वाजता आणि संध्याकाळी 8 वाजता. तर नक्की प्रमोद दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. आणि कुठून बोलताय नक्की सांगा प्रमोद दादा. विजय दादा म्हणते मानसी, मराठी वाचायला सोपं जातं. हो विजय दादा, बरोबर बोललात. मराठीमध्ये कमेंट केला तर मला खरंच आनंद होईल आणि मला वाचायलाही सोपं जाईल. तर विजय दादा व्हेरी गुड, मला खूप सपोर्ट करताय. मानसी बोलते प्रसाद दादा काय झालं? नितीन बोरसे, टायटॅनिक बटन बोलता बोलता है. टायटॅनिक बटन बोलता है. नितीन दादा नमस्कार. तुम्ही काय बोलताय ते मला कळत नाहीये, पण मी बोलते ते तुम्हाला नक्की कळणार. नितीन दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला प्लीज डबल टॅप करून लाईक करा आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला नक्की विसरू नका. आणि कुठून बोलताय नक्की सांगा. मुंबईमध्ये केंद्र आहे. हो का सचिन दादा? असेल पण मला माहित नसेल. प्रमोद दादा म्हणते तू इचलकरंजीची आहेस का? नाही, माझे पप्पा होते पहिले कामाला इचलकरंजीला. प्रसाद बोलते मला एक ID चेक करायची आहे ग. सॉरी प्रसाद दादा, सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी. मानसी, मराठी कमेंट हार्ड वाटता टाईप करायला. ओके, तुला झाले तरी 20 लाईक्स करून देतो भावाकडून. निलेश, मला निलेश दादाने सांगितलं तरच मी देणार आहे. निलेश दादाला तू घेऊन ये पहिलं लाईव्हला. वैभव दादा, बीड माहीत आहे का? हो दादा, बीड माहिती आहे. मनसी म्हणते तरी पण ट्राय करते मराठी टाईप. आता विजय दा बोलताय तर. सचिन दादा, अरे मलाही सपोर्ट करा भावांनो आणि बहिणींनो. सचिन दादांचं पण चॅनल आहे का सचिन दादा? हो हो, सचिन दादांचं पण चॅनल आहे असं मला वाटतंय, पण प्लीज त्यांनाही सपोर्ट करा. सचिन महाडिक चॅनल आहे वाटतं त्यांचं. मंडळी लाईक वाढवा, लाईक वाढवा. वैभव दादा प्लीज लाईक करा चॅनलला. सचिन महाडिक भाऊ सांगा की मला कसे ओळखतात ते. निलेश दादा म्हणते लीनाची का प्रसाद केली मी चेक. अजून कोणाची करायची आहे का? लीनाला करत आहोत आम्ही हँडल. बाकी अजून काही असेल तर सांगा प्लीज. मानसी बोलते आमची मराठी टाईप मध्ये उडायची लाईव्ह सुरू होईल मग.
निलेश दादा हसतायत. निलेश दादा प्रसाद म्हणते मी येतो चला. नको रे प्रसाद भावा, थांब की, राग मानू नको. निलेश दादा काय झालं तुम्ही तरी सांगा. विजय दादा म्हणतात एखादी व्यक्ती ज्याच्याशी खूप बोलणं व्हायचं पण अचानक बंद झालं आहे तर आता बोलणं योग्य आहे का? विजय दादा तुम्हाला असं वाटतं का मी तुमच्याशी बोलत नाहीये असं वाटतं का? विजय दादा प्लीज नक्की सांगा. हा तुम्हाला सकाळपासून मला हाच एक क्वेश्चन आहे विचारताय तर मला खरंच सांगा तुम्ही हा प्रश्न विचारताय तुम्हाला असं वाटतं का मी तुम्हाला इग्नोर करते? अजिबात नाहीये दादा. खूप छान माणूस माझ्या लाईव्हला आला आहात तुम्ही आणि मला तुमच्याशी बोलायला खूप आवडतं. तुमच्या क्वेश्चनाची आन्सरही द्यायला खूप आवडतं. मानसी बोलते अगं ताई हसून हसून गाल दुखायला लागले. हस तू हस. मुंबई केंद्र आहे. हो हो सचिन दादा मुंबई केंद्र आहे. निलेश दादा मानसी मला पण नाही माहीत नक्की काय झाले ते खरंच. मानसी बोलते ओके निलेश दा. विजय दादा मला सब करा पिन करा. ओके करते करते. मानसी बोलते निलेश दा ट्रेन मध्ये आलात तर नाहीतर या लाईव्हला. सचिन दादा म्हणताय जगदम जगदम टाटा बाय बाय. का दादा बोला की मला नको ब्ल्यू. प्रसाद दादा रागवलाय आमचा. प्रसाद दादा रागवू नको. प्रसाद पण माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही आहे ताई. काय रे कसल्या प्रश्नाचं? शुभ रात्री सचिन दादा. शुभ रात्री जेवलात तुम्ही? सुनीता लांडगे हाय सुनीता ताई. कशा आहात तुम्ही? चॅनलला लाईक करा डबल टॅप करून. तुमच्या हक्काचा भाऊ प्रसाद. आणि ती व्यक्ती आता चालली बघ. आणि ती व्यक्ती आता चालली बघ म्हणजे काय? काहीच कळत नाही बाबा लाईव्हचं. सचिन महाडिक भाऊ मला कसे ओळखता हे मी 3 वेळा विचारलं आहे. काय माहिती सचिन दादा तुम्ही त्यांना प्रसाद दादांना कसं विचारता हे प्लीज सांगा. मानसी बोलते 30 लाईक्स होऊन जाऊ दे. इथं तर एक लाईक होत नाहीये. निलेश अरे प्रसाद तुला काय माहिती हवी आहे मला सांग ना मी देतो ना. जर कमी पडलो तर सांगेन तिला ब्ल्यू द्यायला. अरे प्रसाद तुला काय पाहिजे तर सांग ना. मला सब करा मी रिटर्न करेल. ओके विजय दादा ओके ओके मी करते. प्लीज एक कमेंट सोडा माझ्या लाईव्हला. कमेंट केली होती का तुम्ही? प्लीज एक सांगा. हे पिन करा. मला सब करा मी रिटर्न करेल असं बोलल्या. तसं दादा मला नको आहे हे सबस्क्रायबर. म्हणजे मी त्यांना करायला पाहिजे मग ते मला करतील असं नको. जर त्यांना जेन्युअल वाटत असेल मला सबस्क्राईब करा किंवा मला जॉईन करायला तर करू दे दादा. रिटर्न करायची काय गरज नाहीये. बापू थोंबरे हाय बापू दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. निलेश भाऊ मला नको ब्ल्यू. त्या सचिन महाडिक यांची आयडी चेक करा. मला कसे समजणार ते सांगा बघू आता. मला जास्त नको फक्त 50 हवे आहेत. लाईव्ह घेता येईल म्हणजे तुम्हाला पाहिजेत का सबस्क्रायबर? 50 हवे आहेत का? ओके तर मी तर सांगते ना सर्वांना की विजय पाटील हे दादांचं चॅनल आहे. प्लीज विजय दादांच्या चॅनलला प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा जाऊन जेणेकरून त्यांना लाईव्ह घेता येईल आणि तेही आपल्यासोबत पुढे जातील. तर मंडळी तर प्लीज निलेश दादा मानसी आणि प्रसाद दादा बापू दादा सर्वांनी विजय दादांच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. ओके पण त्यांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही आहे शेवटपर्यंत. दादा ते नेहमी येतात माझ्या लाईव्हला. खूप छान आयडी आहे सचिन महाडी. खूप चांगली आयडी आहे प्रसाद. हो दादा ते माझ्या स्टार्टिंगपासून माझ्या लाईव्हला येतात. जास्त काही बोलत नाही पण नेमकंच बोलतात पण खूप छान आहेत ते. चालेल चॅनलला आहे ना त्यांचं? ठीक आहे ओके ओके प्रसाद दादा खरंच खूप छान आहेत ते माणसं. पटापटा मंडळी जॉईन व्हा आणि प्लीज प्लीज विजय पाटील या दादांच्या लाईव्हला सॉरी या चॅनलला त्यांच्या सबस्क्राईब करा. बरं प्रसाद अरे रिअल आहेत ते. अनुराग हेल्लो ताई झालं का जेवण?
अनुराग दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. झालं जेवण? नाही अजून झालंय, जेवायचं आहे. मंडळी पटापटा लावलं जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आणि विजय पाटील या चॅनलला प्लीज, चॅनल दादांच्या चॅनलला प्लीज डबल टॅप करून सॉरी जॉईन व्हा माझ्या त्यांच्या चॅनलला आणि माझ्या चॅनलला डबल टॅप करा. निलेश दादा म्हणताय जर त्यांनी तुझ्या प्रश्नाचे उत्तर दिले नसेल दिले तर तुझा प्रश्न चेक कर. प्रसाद बोलते अगं मला काही नाही, जेव्हा माझ्यासोबत लीना बोलत होती तेव्हा ते हसले आणि मला नमस्कार बोलले म्हणून जरा शक, बाकी काही नाही. नाही रे दादा, ते नेहमी येतात माझ्या लाईव्हला. तुमची कॉमेंट्री चालू होती ना म्हणून हसले असतील, बाकी काही नाही. प्रवीण गोडमले नमस्कार प्रवीण दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्रवीण दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कुठून आहात नक्की सांगा. विजय दादा म्हणतात मला यूट्यूबमध्ये काही रस नाही आहे, पण एका व्यक्तीला दाखवायचे आहे म्हणून. ओके विजय दादा, मी माझ्या प्रत्येक लाईव्हमध्ये तुमचं नाव घेईन सबस्क्राईब करण्यासाठी. आणि प्लीज इथं पण सांगते की विजय पाटील हे दादा खूप चांगले आहेत, खूप त्यांचे विचार खूप महान आहेत, खूप छान बोलतात, तर त्यांना प्लीज सबस्क्राईब करा त्यांना. विजय दादा माझ्या चॅनलला जाऊन एक कमेंट करून सोडा आताच्या नवीन व्हिडिओला वगैरे किंवा शॉर्ट्सला, जेणेकरून मी सांगेन त्यांना की तिथं तुमची आय डी आहे. मानसी बोलते कोण विजय दा? अगं विजय पाटील दादा. जाऊ दे सोड विषय. प्रसाद बोलते मानसी आहे एक. हो हो हो. निलेश दादा प्लीज विजय दादांनाही सबस्क्राईब कर. शक नको घेऊ रे प्रसाद या लाईव्हवर. प्रसाद दादा म्हणते अरे बाबा सोड निलेश दादू विषय. मानसी बोलते चलो बाय बाय गाइस. क्यों जा रही हो मानसी? या लाईव्हवर नाही पण बाकी लाईव्हवर माझ्याजवळ ब्ल्यू आहे, तुला ऑन माहीत आहे. दादा प्रसाद दादा, मी निलेश दादाला आता खूप दिवसापासून म्हणजे मी जेव्हा लाईव्ह सुरू केलं तेव्हापासून ओळखते, म्हणून मी त्याला दिलं. अजूनही मी कोणालाच ब्ल्यू दिला नव्हता. जर मला वाटलं तुलाही देण्याचं तर मी नक्की तुला देईन, त्यात राग नको मानून घेऊ. मला राग नाही ताई साहेब. ओके. प्रसाद दादा तू पण माझ्या कोकणातलाच आहेस, निलेश दादा पण कोकणातला आहे, पण एक विश्वास असतो आणि तो हळूहळू एखाद्या माणसावर बसतो, लगेच बसत नाही. त्यामुळे सॉरी प्रसाद दादा. मस्त मजेत लाईव्ह घे. हो प्रसाद दादा, थँक्यू सो मच. मानसी बोलते ओके प्रसाद दा. मानसी बोलते ओके प्रसाद बाय. मी येणार, आपण गाववाले आहोत. ये गाववाले आहोत आपण, नक्की ये. माझ्याच लाईव्हवर तुझं नेहमी स्वागतच असेल. मानसी निलेश दादा बाय. मानसी बोलते बाय ताई. ओके बाय बाय एव्हरीवन, बाय बाय. मानसी म्हणते सर्वांना. प्रसाद म्हणते मानसी ताई साहेब एवढ्यात जेवण की काय? विजय दादा म्हणतात खरं सांगू ताई तुला ताई साहेब? हो विजय दादा, प्लीज मनातलं काही असेल तर बोलू शकता. मानसी बोलते ताईच्या लाईव्हला चांगले असतात, एक किंवा दोन सोडले तर. निलेश दादा म्हणते अरे प्रसाद मी माझे ब्ल्यू तुला देईन, पण यार तुझे कारण नाही पटत आहे आणि ताईने इतका विश्वास दाखवला आहे तर. मानसी बोलते बरं बरं ताई, विश्वास ना असा ना. हो हो हो. प्रसाद म्हणते अगो ताई घ्या तुझ्यासाठी मिया उद्या पक्का 20 लाईक करते. अरे दादा लाईकचा काय असा आहे ना, माणसा महत्वाची असत. आणि ती बघ ना प्रसाद दादा, तू प्रत्येकावर विश्वास ठेवू शकतोस काय? म्हणजे तुझ्यावर विश्वास नाही असं नाही, पण मी माझ्या लाईफमध्ये एवढा शिकले की म्हणजे इझिली आपण एवढं आपलं स्वभाव एवढं ह्या ठेवायचं नाही की आपलं कोणतरी फायदा घेऊन जाईल. त्यामुळे मी माझ्या लाईव्हमध्ये मी निलेश दादा काही अजून देऊक नव्हते ना, मी त्याला पण नाही म्हटलेलं स्टार्टिंगला, पण मी आता देतोय का तर माझा विश्वास बसलो, मी त्याला पूर्ण ओळखलंय त्यानंतरच दिलंय. अजून मी कोणाकच देऊक नाही, म्हणजे मानसिकही नाही देऊ का असं, किंवा माझी रोशनी मैत्रीण ते का नाही देऊ का, अजून कोणाक नाही देऊ का सर. रोशनीक दिलेलं आहे स्टार्टिंगला, कारण तर माझ्या कॉलेजमध्ये होता, शाळेत होता म्हणून मी ते का दिले. त्यानंतर दुसरं मी निलेश दादाक दिलं.
त्यामुळे प्लीज कोणी राग मानून घेऊ नका. राणी डांगे कुठून बोलतात हाय. राणी मी कोकणातून बोलते, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. तू कुठून बोलतेस नक्की सांग. प्रसाद दादा म्हणता, निलेश दादूस नको ना भाई, मला खरं म्हणजे ताप आहे. त्यात बहिणीसाठी मी बहुमूल्य वेळ दिला, कारण माझी बहीण असा म्हणून. थँक्यू प्रसाद दादा, थँक्यू सो मच. प्रसाद लाईकचा तितक्या काय नाही रे, लाईक महत्वाची नाही अरे दादा. विजय दादा, मला ना यूट्यूब लाईव्ह बद्दल मला काही माहीत नव्हतं, पण एका व्यक्तीमुळे मला माहीत पडलं. ओके, मग दादा पुढे काय झालं नक्की सांगा. उगाच विषय नको सोडा. ओके प्रसाद दादा, विषय सोडला. वैभव दादा, ताई मला अभ्यास कसा काय अभ्यास कसा दादा, पूर्ण लिहा. मानसी बोलते, ताई आमच्यावर विश्वास ठेव, ब्ल्यू नाही दिलास तरी चालेल. अगं नाही ग, फक्त सांगते. आम्हाला आपल्या ग्रुपवर पूर्ण विश्वास आहे. प्रसन्नताई साहेब, मी लाईक करणार आणि जाणार. नो कमेंट चालेल तुला लगेच, मात्र लाईव्ह बंद नको करू, आधीच सांगतो. अरे दादा, लाईकची काही गरज नाहीये दादा, तू ये माझ्या लाईव्हला. राणी डांगे म्हणतात मंगळवाडावरून. ओके, मंगळवाडा कुठून आहे मंगळवाडा. राणीताई, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा आणि चॅनलला जॉईन करा, बेल आयकनवर क्लिक करा. राणीताई, कोकणातलं चॅनल आहे, कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल आहे. मानसी बोलते, प्रसाद दादा काय झालं. आणि प्रसाद दादा प्लीज डॉक्टरकडे जा, चांगलं चेकअप कर, उगाच अंगावर काढू नको. राणी बोलते मंगळवाडा वरून बोलती. स्वागत आहे राणीताई. बरा, चला येतो आता. ओके निलेश दादा, बाय, टेक केअर. प्रसाद बोलतोय, मी सर्वांना बहीण मानतो आणि बहीण हेच मला नातं आवडतं. लीनाला मी ओळखत नाही, पण ती बोलते त्यात जरा जोक्स होतात म्हणून मी तिच्यासोबत बोलतो. ओके प्रसाद दादा. मानसीताई साहेब काही नाही ग. विजय दत्ता म्हणतात, आता त्या लाईव्ह मध्ये मला कमेंट करायला नाही जमत. ओके ओके, मग तुम्हाला आता स्वतःच लाईव्ह घ्यायचं आहे असं म्हणता का. घ्याल दादा, तुमच्याही लवकरात लवकर 50 सबस्क्रायबर पूर्ण होतील. परमेश्वर बनसोडे, मंगळवेढ्यातून कोणत्या गावातून असं विचारतायत परमेश्वर दादा. परमेश्वर दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. प्लीज डबल टॅप करून लाईक करा. तुमच्यावरती डोक्यावर आहे, डबल टॅप करून लाईक करा. संगम तरुण मंडळ, ताई जेवण झालं का. नाही, आता जेवायचं आहे. तुमचं जेवण झालं का. प्लीज डबल टॅप करा. प्रसाद दा, अजून जाऊ दे आता, चल दादा. ओके प्रसाद बोलते, आता तुला सांगतो, कालच माझ्या नावाने फेक आयडी काढली कोणीतरी, त्यात त्याने हाच डीपी लावला, नाव पण सेम, वाईट कमेंट आहेत. बघ ना दादा, म्हणूनच तर म्हणजे लाईव्हची एवढी भीती वाटते की आता काय कोण माणसं कशी वागायला लागली काय माहिती. कोकणामधून कुठून बोलताय परमेश्वर दादा म्हणतायत. कोकणातून दादा, मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून बोलते. परमेश्वर दादा, स्वागत आहे लाईव्हला. लक्षात ठेव, जेव्हा माझ्या नावाने आयडी येतील तेव्हा ती चेक करा. ओके ओके ओके, मला माहिती आहे की तू वाईट बोलणार नाही, आणि जर वाईट बोलला तर तुझी आयडी नसेल, मी लगेच हाईड करेन बघ. मानसी, गोलू गुलाबी ताई, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, मगाचं तुझं गाणं. दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. मंडळी फोटो काढा, पण लाईक तरी करा पटापटा.
विजय दादा म्हणते माझी भाषा अशी आहे की पुढच्यांना बिनडोक वाटतो मी. का दादा एवढं चांगलं बोलता, छान छान बोलता आणि तुमच्या बोलण्यातून खूप शिकण्यासारखं आहे. मला तर खूप बरं वाटतं. घ्या तुम्ही लाईव्ह लवकरात लवकर 50 सबस्क्रायबर होऊन जाऊन दे तुमचे. आणि तुम्ही तुमचा एक असा स्वतःचा एक विचारांचा एक व्हिडिओ तयार करा आणि तो टाका, बघा कसा व्हायरल होतोय. एक मिनिटाचा व्हिडिओ करा आणि शॉर्ट्स मध्ये टाका, बघा तुम्हाला कसे धडाधड लाईक्स येतात. प्रसाद बोलतोय आणि हे मी दुपारी माझ्या पण लाईव्ह वर सांगितले होते, तू नाही होतीस. ओके ओके प्रसाद दादा, पाहेन मी पाहेन. मानसी बोलते नाही जात आता, थांबते फक्त तुझ्यासाठी ताई. हा नाही मानसी, जेवायचं असेल तर प्लीज जा, जेवून घे. आप्पा घोरपडे, हाय मॅडम. आप्पा दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. कुठून बोलताय आप्पा दादा? प्लीज डबल टॅप करा. परमेश्वर दादा म्हणते आम्ही पंढरपूर वरून. वा वा वा, पंढरपूर वरून बोलताय दादा. विठ्ठलाच्या जवळ आहात तुम्ही, श्री विठ्ठलांच्या जवळ आहात. खूप भारी दादा. प्लीज दादा माझ्या चॅनलला लाईक करा, डबल टॅप करा आणि चॅनलला जाऊन बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून माझे नोटिफिकेशन येईल. दोनदा लाईव्ह असतं, दुपारी 1:15 वाजता आणि 8 वाजता रात्री. आप्पा दादा कुठून बोलताय नक्की सांगा. फेक आय डी काढतात कारण मी चांगला सपोर्ट करतो म्हणून, आणि माझी ही पहिली फेक आय डीची वेळ नाही आहे, तिसरी वेळ आहे. बापरे, लोक खरंच खूप बदलली आहेत. मराठी सॉरी, मानसी बोलते गुलाबी साडी सॉन्ग होऊन जाऊ दे लवकर ताई. अमित दादा बोलतायत काका कुठे गेले काका. मानसी कशी आहेस? मानसी कशी आहेस असं अमित दादा विचारते. अमित दादा डबल टॅप करा पटकन. मानसी बोलते ओय ताई फोटो काढा, सांगू नको बाबा लाईव्ह वर मूर्ख लोक असतात. घेतली स्क्रीनशॉट. घेऊ दे हरकत नाही. अमित दादा लाईक ताई, थँक्यू सो मच. मानसी हाय अमित दा, मी मस्त, तुम्ही कसे आहात? ताईसाठी उपवास आज. नको ग मानसी, जेवून ये. मानसी ताई एकदम बरोबर, कारण माझी जी पहिली फेक आयडी आली होती तेव्हा माझा ओरिजिनल फोटो चोरून लावला होता. ओ माय गॉड, माणसं खुळवली आहेत. जिजू मेवणी कधी हाय. जिजू मेवणी कधी हाय. काय ग मानसी काय लिहितेस, मग तू हसतेस मी काय वाचलं की. मानसी हो दादा, तुम्ही सांगितलं लाईव्हला आज फेक आयडी आहे ना. मी होती दादा. प्रसाद दादा ओके. प्रसाद बोलतोय आणि ताई तुम्ही ओळखत नसाल पण मीनाक्षी ताई म्हणून एक बहीण आहे, वयस्कर आहे, त्यांची फेक आयडी त्यांच्याच लाईव्हवर गेली. ओ माय गॉड, बापरे. विवान हॅलो, हाय विवान, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कुठून बोलतेस विवान? पबजी लवर अमित, तुला बोललो मी. अमित पबजी लवर, स्वागत आहे पबजी लवर माझ्या चॅनलला. डबल टॅप करा मंडळी पटापटा. प्रसाद बोलते संजू माटे यांची पण फेक आयडी काढली आहे, ती पण चालू आहे. बापरे. मानसी मेवणी कडून हाय. ओके असं बोलतेस का. हाय निहार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. खूप दिवसांनी आला माझ्या चॅनलला. खूप खूप स्वागत आहे तुझं. प्लीज मंडळी डबल टॅप करा. अरे यार ताई, कमेंट टाईप होत नाही आहे म्हणून तसं जातंय आता. सॉरी माझी चुकी होती. विवान मी आहे फ्रॉम दिल्ली NCR. ओके, दिल्लीवरून बोलताय का. स्वागत आहे विहान, प्लीज चॅनलला जॉईन व्हा, डबल टॅप करा. विवान कुठून आहेस डुकरा, असं का बोलताय पबजी लवर. मानसी इंग्लिशचं काय झालं. निहार बोलतोय. विजय लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा मला. प्लीज विजय दादांना प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा प्लीज. इथं जर नवीन कोणी असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मानसी बोलते निहार तू नाही येत ना म्हणून मी इंग्लिश बंद केला. हो. संतोष जाधव, प्रिया दिदी येळकोट. जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराज, जय शंभूराज, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. संतोष दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हला. पबजी लवर डुक्कर विहान, असं का बोलताय दादा. प्लीज सर्वांनी चांगलं चांगलं बोला. निहार गोसावी, अच्छा मानसी. प्रसाद म्हणते संतोष भाऊ साहेब नमस्कार, जय श्रीराम.
संतोष धंदे, प्रसाद भाऊ येळकोट येळकोट, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराज, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. संतोष भाऊ ओळखले का मला? प्रसाद दादा म्हणतात विवान. हा, आय कॅन अंडरस्टँड मराठी. ओके विहान, स्वागत आहे माझ्या चॅनलला. यू तू तुम मराठी नहीं आती तुम्हें, कोई बात नहीं, हम आपके लिए थोड़ा हिंदी भी बात कर सकते हो. मेरे चैनल पे ज्वाइन करना और बेल आइकन पे क्लिक करना, डबल टैप करना, लाईक करना. विहान, का बरं असं विचारत आहात प्रसाद भाऊ? संतोष भाऊ साहेब, जरा मी फेक आयडी असलो तर म्हणून. ओके. जय गोपीनाथ मुंडे साहेब, धनंजय मुंडे, श्री संत भगवान बाबा. पबजी लवर, पटापटा सर्वांनी डबल टॅप करा, डबल टॅप करून लाईक करा मंडळी. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी भोळी, आणि छान छान कमेंट करा. तुमच्यासाठी एक छानसं मी गाणं पण म्हणेन. आता मोबाईल कुठे गेला? येस, आय लाईक युअर लाईव्ह ऑल्सो. आय विल सबस्क्राईब युअर चॅनल आहे बहिणी. ओ माय गॉड विहान, थैंक यू सो मच, थैंक यू सो मच विहान. तुमने खाना खाया क्या बताओ विहान. विकी दामोदर, हेलो पहलवान. इथं पहलवान कोण आहे? विकी दामोदर, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी, प्लीज डबल टॅप करा. निहार हरवलास मानसी. विजय पाटील, कहे तो से सजना, हे गाणं म्हणा. कहे तो से सजना तेरी दुल्हनिया पग पग बाजे, असंच काहीतरी आहे ना. आहे दादा ये तुम्हाला ते गाणं. संतोष भाऊ साहेब ओरिजिनल आहे ओ मी, बोला की. घाबरले की काय संतोष भाऊ साहेब? दनियाल किंग, हेलो मैम. हेलो दनियाल, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कहाँ से बात कर रहे हो? सुप्रिया गोडके, जेवण झालं का? सुप्रिया ताई, जेवायचं आहे, तुमचं झालं का? बाय बाय सिस्टर विहान, बाय बाय विहान. फिर से आना मेरे लाइव पर. मानसिक गुलाबी बहना. किशोर शिंदे, नमस्कार किशोर दादा, स्वागत आहे. विजय पाटील, दाजीला दाखवा की. विजय दादा, दाजी माझ्या चॅनलवर आहेत की, बघा की, त्यांचे व्हिडिओ पण आहेत माझ्यासोबतचे, प्लीज पहा. दनियाल किंग, मैं बलरामपुर से. दनियाल किंग, आपका स्वागत है मेरे चॅनल पे. प्लीज डबल टॅप करो. नवीन आयडी असेल तर ताई लगेच चेक कर. ओके, मी करते सर्वांची करते. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज 30 लाइक्स होऊन जाऊ दे. दनियल, आप कहाँ से हो मैम? मैं हूँ महाराष्ट्र से, सिंधुदुर्ग जिल्हा. स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दनियाल किंग, आपका भी स्वागत है. मानसी, प्रीती ताई, उद्या VC कर ग्रुपवर बोलू मग. ओके चालेल, करेन उद्या करते. आज केलेला मी संध्याकाळी, रोशनी ताई होती फक्त. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आज VC केलंस तेव्हा मी पण बिझी होते. ओके. मजिथिया, हे काय लिहिलं? मुझे ना गुजराती या राजस्थानी लैंग्वेज नहीं आती, लेकिन हिंदी आती है. आप हिंदी में बात कर सकते हो. मजिथिया. प्रसाद बोलते, लाईक कोणी नाही केलं असं मला तरी वाटतंय. हा का? 28 लाईक झाले आहेत, बघू आता. विजय पाटील, मानसी, वा ताई, मी बोलली तेव्हा नाही बोलली सॉन्ग कट्टी बाबा.
अगं बोलायचं होतं पण आता विसरली मी, मला कुठलं बोलायचं होतं, काय करू. नाहीतर मी एक एक भाषा सोडणार, कसली भाषा, मला काही समजतच नाहीये. तुम्ही कशाबद्दल काय बोलताय, कसली भाषा सोडणार. प्रसाद दादा, मानसी ताई साहेब लगेच कट्टी घेते बाबा. कट्टी बाबा. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बघ आता भाषा माझे नको दादा, शिव्या वगैरे घालू नको, माका शिव्यांची लय भीती वाटता. होय मस्करी मध्ये प्रसाद दा कट्टी. ही नको भाषा माका नाही समजायची. समजायची नाही प्रसाद दादा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुझं मनापासून स्वागत आहे. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला पटापट लाईक करा. प्रीतीताई सोबतच असं कट्टी बट्टी असं बोलते ना निलेश दादा, आमच्यात चालतं. मानसी खूप लहान आहे, लक्ष असू दे तिच्याकडे. हो दादा, लक्ष आहे आमचं, तुम्हीही आमच्यावर लक्ष ठेवा. काय चुकलं असेल तर सांगा. विश्वासच नाही माझ्यावर तुका. कोणाक माझ्यावर माझा विश्वास नाही. अरे दादा, या सोशल मीडियावर कोणावर विश्वास ठेवायचो सध्या. तूच सांगतोस की तुझी पण फेक आयडी बनता, तर काय मी बोला. प्रसाददा, हे काय कोणती भाषा भाषा मराठी थवा हिंदी मा टिपाशी हरो. मी लहान नाही विजय दादा. मानसी आमची लहान नाही असं मानसीच म्हणते. अगो ताई घ्या, हीच तर माझी खरी ओळख असा. होय काय मस्त. मंडळी पटपट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला लाईक करा. आता मी माझं लाईव्ह संपवते. थँक्यू सो मच, मला खूप सपोर्ट दिला. आज 100 लाईक्स होऊन जाऊ दे होते, पण 30 पण कंप्लीट झाले नाही. मंडळी काय तुम्ही मराठी माणसांना सपोर्ट अजिबात करत नाही आहात, म्हणून काय फायदा नाही. मंडळी असं करतात का सांगा. विजय दादा, मी प्रीतीताईच्या लाईव्हवर जत लाडात बोलतात असे, कारण ताईचा आणि माझा बॉन्डिंग चांगला आहे. हो, मानसीचा आणि माझा बॉन्डिंग चांगला आहे, खूप छान आहे. हा आमचा टेडी बेर आहे, एकदम छोटासा क्यूटसा. मंडळी पटपट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची म्हणजे दुबईमध्ये गेलो बघ मी डायरेक्ट. ओ माय गॉड, दुबई में पोहोचलास तू. मंडळी पटपट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. अरे तर मी हल्ली आलोय. हो का. तर मंडळी थँक्यू सो मच लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला खूप खूप स्वागत आहे तुमचं. उद्याच्या लाईव्हला नक्की भेटूया. बाय मानसी, बाय प्रसाद दादा, बाय विजय दादा. स्वागत आहे माझ्या चॅनलला. उद्याही या मानसी लाईव्हला सांगजो. सगळ्यांनी लाईक करा रे. होय होय, जाऊ दे आता, लाईक कोणी नको करू, मी जातोय. काय तुम्ही लाईक करणारच नाही. बाय बाय मानसी, बाय बाय. बाय प्रसाद. नाहीतर मासे नाही भेटायचे. बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी. गुड नाईट, शुभरात्री. बाय विजय दादा.